थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. पण ती जपून ठेवा, अंधार फार झाला. पण ती जपून ठेवा, अंधार फार झाला. अरे प्रज्ञा, आज ही पणती जपून ठेवायची प्रार्थना का करण्यात आली? अरे जाग, तुला पणती म्हणजे समजलं का? काय काय ते समजलं? अरे पणती म्हणजे एक मुलगी. समाजामध्ये पूर्वीपासून ते आजपर्यंत 21व्या शतकात विज्ञान युगात देखील गर्भलिंग चाचणी करून मुलींची हत्या केली जाते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणूनच लोकनेते शामरावजी पेजे, कला वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय शिवारामबेरे राष्ट्रीय सेवा योजना विभागांतर्गत एक सादर करत आहोत एक पथनाट्य. तिचं नाव आहे मुलगी वाचवा मुलगी शिकवा, मुलगी वाचवा मुलगी शिकवा, मुलगी वाचवा मुलगी शिकवा. चला मंडळी, नेमकं हे आहे ते काय? अगं हे ऐकतेस काय ग? हा बोला ना, काय झालं? आज आपल्याला डॉक्टरकडे जायचंय. कशासाठी? तुला सांगितलं होतं आधी मी. आज आपल्याला गर्भलिंग चाचणी करायला जायचंय. मला फक्त मुलगा आणि मुलगाच हवा आहे. पण का? आपलं तर आधी ठरलं होतं मुलगा किंवा मुलगी कोणीही चालेल. असं कसं? मला फक्त मुलगाच हवा. तू चल पटकन. नाही, मी नाही येणार. नाही चल. नाही, मला करायचीच चल नाही बोललो आहे. ना. चल पटकन. डॉक्टर आले का? हा या या बसा. काय म्हणताय? डॉक्टरची गर्भलिंग चाचणी करायची होती. गर्भलिंग चाचणी? हो तुम्ही बोलताय तरी काय? काय डॉक्टर? गर्भलिंग चाचणी करणे हा कायद्याने गुन्हा आहे. यामुळे तुम्ही सुद्धा जेलमध्ये जाऊ शकता आणि माझं प्रोफेशन सुद्धा या धोक्यात येऊ शकतं. डॉक्टर तुम्हाला पैसे मिळायचे कारण ना फक्त. हा धंदा पैशाचा नाही आहे. यासाठी खूप मेहनत करावी लागते. हे सर्व मला सांग. आता तू जर जिजाऊ मातेने जर स्वराज्याचं स्वप्न पाहिलं नसतं तर आता हे स्वराज्य उभं राहिलं असतं. तसंच कल्पना चावला, इंदिरा गांधी, सावित्रीबाई फुले यांसारख्या स्त्रिया जर आज जन्मल्याच नसत्या तर हे सर्व झालं असतं? मुली शिकल्या असत्या का? नाही ना. म्हणून मुलींची जन्म घेणे हा अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही येऊ शकता. आई नको, बाबा नको. अरे असं काय करताय? मला सुद्धा या जगामध्ये जन्माला येऊ द्या. माझा सुद्धा हक्क आहे या जगामध्ये जन्माला येण्याचा. मला जन्माला यायच्या आधीच तुम्ही पोटामध्ये का मारून टाकताय? मला सुद्धा जन्माला येऊ द्या. अरे मला सुद्धा जन्माला येऊ द्या. मुलीचा गर्भाधान करताय नाश, अटळ आहे सर्वांचा विनाश. मुलीचा गर्भाधान करताय नाश, अटळ आहे सर्वांचा विनाश. मुलीचा गर्भाधान करताय नाश. अटळ आहे सर्वांचा विनाश. पाहिलं प्रज्ञा, मुलगी जन्माला याच्या आधी तिला गर्भपात मारले जात आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हो आणि हे कुठेतरी थांबलंच पाहिजे. मुलगीला पणती ज्योत म्हटली जाते. ती पेटणे आहे तिला विजवलं जात आहे. हे कुठेतरी थांबलंच पाहिजे. हो हे थांबलंच पाहिजे. तर आपण जातो ते शेजारच्या काकडे जाऊ, बघू तरी तिथे बहीण काय करतायत ते. हो चल. आई अगं हे आई. आई अगं हे आई. काय रे, काय झालं? अगं आज सुट्टी आहे ना तर मी माझ्या मित्रांसोबत बाहेर फिरायला चाललो. जाऊ का? हा हा जा मग. पण लवकर या घरी. हा ठीक आहे ठीक आहे. हा नक्की ये. आई, ए आई ग, आई, ए आई ग, मी पण माझ्या मित्रमैत्रिणींसोबत फिरायला जाऊ का ग? फिरायला? कुठे आणि कशाला? कोण सोबत आहे आणि कशाने जाणार आहे? काय गरज नाही, काही नको. अगं असं काय करतेस ग आई? जाते ना. आणि किती प्रश्न विचारतेस? अगं प्रश्न म्हणजे काय? हा, मुलीची जात आहे तुझी, तुला काही शिकायला सोडू काय मी? काही नको. अगं असं काय करतेस ग? जाते ना. नको म्हटलं ना. आणि असं काय बोलतेस? दादाला कशी लगेच परवानगी दिलीस? अगं दादा तो मुलगा आहे तो. त्याला काही प्रश्न नाही विचारलेस. आणि मी साधं जाऊ का विचारलं, मला इतके सारे प्रश्न विचारतेस आणि जाऊ नको म्हणतेस. जाते ना बाई प्लीज. नको म्हटलं ना मी. हो मला मान्य आहे, मी एक मुलगी आहे. पण सारी बंधनं काही मुलीलाच असतात का? असं का पण? पाहिलात ना मंडळी, मुलगा आणि मुलगीमध्ये कसा भेदभाव केला जातो. समाजामध्ये असे भेदभाव असतातच, परंतु याची मुळीत जी सुरुवात होते ना ती आपली घरामध्ये आणि नात्यांमध्ये. एक मुलगी आहे ती मुलाच्या खांद्याला खांदा देऊन प्रगती करते, पुढे जाते, परंतु बंधनी असतात कुणाला तर फक्त मुलींनाच. का
मुलगी साली भेद नको. मुलगा मुलगी भेद नको. मुलगी साली भेद नको. काय रे सम, स्वतंत्र कुठे तुम्हालाच काय रे, आम्हाला नाही का? तुम्ही कुठेही फिरायचं, आम्ही कुठे फिरू नये का? हो हो बस झालं तुझं आता. ती छोटी आज पहिल्यांदा शाळेत जाते, त्याला तिला टाटा बाय बाय करत जाऊया आपण. हा चल. ए आई डबा कुठे ग? नाही नाही भेटा भेटा हा. आई चल ग येते मी. काकू चला मी शाळेला चालले हा. बाय बाय. एक मुलगी कुणाची तरी आई असते, कुणाची तरी बहीण असते, कुणाची तरी सखी असते, कुणाची तरी बायको असते. बघायला गेला तर आजची स्त्री आणि मुलगी ही कुठेच कुठल्या क्षेत्रात कमी नाही. डॉक्टर, इंजिनियर, पोलीस, मुख्यमंत्री, पंतप्रधान, पोलीस पाटील अशा विविध क्षेत्रात स्त्री ही प्रगती करत आहे. मग मुलगी का नको? प्रश्न पडतो की नाही? मग मुलगी का नको? मुलींचं जन्माला येणं का थांबवलं जातं? मुलींना गर्भात का मारलं जातं? मुलींना स्वातंत्र्य का नाहीये? हे कुठेतरी बदलायला पाहिजे. मी एक मुख्यमंत्री आहे. मी एक डॉक्टर आहे. मी एक शिक्षिका आहे. मी एक वकील आहे. मी एक पोलीस आहे. मी एक सरपंच आहे. पाहिलं मंडळी, एक मुलगी शिकली तर काय काय बनू शकते, तर तिला शिकू द्या. मुलींना जन्माला येऊ द्या.